Good morning. From the Physics Department, J.D. Patil Sangokar Mahavidyalaya, Daryapur. In last lecture, we have discussed about the Bravais lattice. Now, your next topic is the imperfection in the crystal. So, firstly, I share slide. Okay, so firstly we discuss the what is imperfection in the crystalline solid or what is the imperfection in the crystal. Okay, so real crystalline are almost never perfect. Generally तुम्हाला माहिती आहे की crystal is the regular atomic arrangement. ओके, crystal म्हणजे जी atomic arrangement आहे ती कशी राहते, रेग्युलर राहते, परफेक्ट राहते. पण रिअल क्रिस्टलाइन सॉलिड आर ऑलमोस्ट नेवर परफेक्ट. पण कधी कधी रिअल क्रिस्टलाइन सॉलिड परफेक्ट राहतो असं पण होत नाही. ओके, that is the important feature of the crystal is the regular atomic arrangement, but no crystal is the perfect regular. Any deviation from this perfect atom periodicity is an imperfection called as लॅटिक डिफेक्ट. एखाद्या जर परफेक्ट अरेंजमेंट मध्ये काहीतरी डेव्हिएशन असेल तर त्या इम्परफेक्शनला काय म्हणलेलं आहे, लॅटिक डिफेक्ट. ओके, दिस इम्परफेक्शन कॅन बी क्लासिफाईड अकॉर्डिंग टू देअर डायमेन्शनलिटी. फर्स्ट इज द पॉइंट डिफेक्ट, सेकंड इज द लाइन डिफेक्ट, थर्ड इज द इंटरफेशियल डिफेक्ट, or last is the first bulk defect. But in this chapter, we only discuss point defect and the line defect. So point defect is the 0 dimension and line defect is the 1 dimension. So what is the relative size range of the defect? Okay, आपण जर डिफेक्ट ची रेंज पाहिली तर ती रेंज कशी राहते. इलेक्ट्रॉनिक पॉइंट डिफेक्ट ची रेंज ही 10⁻12 च्या नियरली जवळपास राहते. ओके, ऍटॉमिक पॉइंट डिफेक्ट ची रेंज आहे ती राहते 10⁻8. लाईन डिफेक्ट ची रेंज आहे, लाईन डिफेक्ट ची रेंज ही 10⁻6 टू 10⁻4 च्या बिटवीन मध्ये राहते. इंटरफेशियल डिफेक्ट ची रेंज आहे 10⁻6 टू 10⁻0 च्या राहते. आणि लास्टली बल्क डिफेक्ट ची रेंज आहे ती 10⁻2 टू 10⁻1. एखाद्या जर आयटम मध्ये डिफेक्ट होत असेल किंवा पॉइंट डिफेक्ट मध्ये, लाईन डिफेक्ट मध्ये तो जो डिफेक्ट होत असेल तर त्या डिफेक्टची रिलेटिव्ह साईज किती राहते ती आपण या फिगर वरून डिस्कस केली आहे. सो नेक्स्ट इज द फर्स्ट इज द पॉइंट डिफेक्ट. सो व्हॉट इज द पॉइंट डिफेक्ट? A lattice defect which spread out very little in all the 3 dimensions is called the point defect. It is localized near a point or atom in the crystal. पॉइंट डिफेक्ट मध्ये काय असते, तुमचा आयटम ज्या पॉइंट वर असेल त्या आयटमचा सपोज काहीतरी हालचाल झाली, एका पोझिशन वरून दुसऱ्या पोझिशन वर गेली, तिथे वॅकन्सी क्रिएट होते, समथिंग काहीतरी डिफॉर्मेशन, काहीतरी इम्परफेक्शन होते, त्याला काय म्हटलेलं आहे, पॉइंट डिफेक्ट. ओके, दॅट इज these are defect of atomic dimension that are usually result from the presence of impurity atom. Okay, the presence of the impurity atom. So what is the impurity atom? This is defect in which foraging atom occupied a regular lattice site. आता तुम्हाला जर लक्षात द्यायचं असेल, the presence of impurity atom, there are two
substitutional means large atom, interstitial means smaller atom. Okay. आता impurity atom मध्ये काय होते, digit effect in which foreign atom occupies a regular lattice site. impurity atom मध्ये काय होते, एखादा atom जर एखाद्या ठिकाणी वॅकन्सी असेल तर तिथे एखादा atom काय करतो, तो त्याची स्वतःची जागा बनवतो. आता त्याच्यात दोन टाइप्स आहे, एक आहे substitutional that is large atom and second is the interstitial that is smaller atom. Okay, so here we see presence of impurity atom. impurity atom मध्ये काय करतो आपण, एक्स्ट्रा atom करतो. impurity atom मध्ये काय करतो आपण, एक्स्ट्रा atom करतो. तर पहिलं मी तुम्हाला सांगितलं interstitial atom. interstitial मध्ये काय होतं की स्मॉल आयटम एक्स्ट्रा आपण इन्सर्टेड करतो. ज्याला जिथे जिथे जागा भेटते त्यांना तिथे तिथे आयटम एक्स्ट्रा ऍड केलेला आहे. दॅट इज दी इन इंटरस्टिशियल आयटम, दिस इज एक्स्ट्रा आयटम inserted into void between regularly occupied side. Okay, this extra item may be impurity item. त्यांनी काय केलेलं आहे, जिथे जिथे तुम्हाला जागा भेटेल तिथे तिथे त्यांनी स्मॉल आयटम काय केलेला आहे, एक्स्ट्रा आयटम प्लेस केलेला आहे. तर सबस्टिट्यूशनल मध्ये काय झालेलं आहे, सबस्टिट्यूशनल मध्ये एक्स्ट्रा लार्ज आयटम ऍड केलेला आहे, एक्स्ट्रा लार्ज आयटम ऍड केलेला आहे. ओके, नेक्स्ट इज the absence of the matrix atom. The absence of the matrix atom is called the vacancy. जर तुमचा पॉइंट डिफेक्ट मध्ये एखादा आयटम हा मिसिंग असेल किंवा एखादा आयटम त्या पोझिशन वर नसेल, that is called the vacancy. That is the in vacancy there are lattice side from which item are the missing. Here we see that the vacancy. इथे काय झालेला आहे, आयटम हा मिसिंग झालेला आहे. म्हणजे या सॉलिड क्रिस्टल मध्ये रेग्युलरली ऍटॉमिक ची अरेंजमेंट आहे, पण तुम्ही ही जी पोझिशन बघितली तर तुमच्या इथे लक्षात येईल की या पॉइंट वर आयटम काय झालेला आहे, मिसिंग झालेला आहे. इथे पॉइंट डिफेक्ट झालेला आहे, पण कोणता पॉइंट डिफेक्ट, वॅकन्सी पॉइंट डिफेक्ट. ओके, कोणता पॉइंट डिफेक्ट, वॅकन्सी पॉइंट डिफेक्ट. ओके, ओके. त्यानंतर द पॉइंट डिफेक्ट डिस्कस. So for occur in metallic structure, those in ionic structure differ because of the charge neutrality requirement. पॉइंट डिफेक्ट मध्ये आहे, पॉइंट डिफेक्ट मध्ये अनायन आणि कटायनची क्वांटिटी कशी राहते, इक्वल राहते. ओके, दिस पॉइंट डिफेक्ट इज also divided into two types. First is the Schottky defect and second is the Frenkel defect. Okay, first is the Schottky defect and the second is the Frenkel defect. What is the Schottky defect? In Schottky defect, an anion and cation is the missing. आता इथे पाहिलं या Schottky defect मध्ये काय होते, सपोज हा जो आहे अनायन आहे, छोटा वाला जो आहे cation आहे, that is the anion and the cation. Okay, anion or the cation. ओके, आता इथे जर तुम्ही बघितलेलं आहे, दॅट इज दी पॉझिटिव्ह चार्ज अँड दी निगेटिव्ह चार्ज. इथे जर तुम्ही बघितला, एक पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज काय आहे, मिसिंग आहे. पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज काय आहे, मिसिंग आहे. म्हणून इथे काय म्हटलेलं आहे, शॉर्टकी डिफेक्ट. पॉइंट डिफेक्ट मध्ये काय असते, पॉइंट डिफेक्ट मध्ये मेटॅलिक स्ट्रक्चर असते आणि त्या मेटॅलिक स्ट्रक्चर मध्ये पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज कसं असते, इक्वल असते. and that point defect is divided into two types, Schottky defect and the Frenkel defect. Schottky defect मध्ये काय होते, एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जची जी पेअर आहे ती मिसिंग असते आणि फ्रेंकल डिफेक्ट मध्ये काय असते की एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जची पेअर आहे ती एक्स्ट्रा पोझिशन वर ऍडिंग असते. ती एक्स्ट्रा पोझिशन वर काय असते, ऍडिंग असते. दिस इज दी फ्रेंकल डिफेक्ट. दिस इज दी फ्रेंकल defect. Next is the line defect. Line defect is also called the dislocation.
line defect is also called the dislocation. Okay, that dislocation are the line defect. In dislocation, slip between crystal plane result when dislocation move. Okay, आता काय होते या लाईन डिफेक्ट मध्ये काय होते, एखाद्या जर आपण हा मटेरियल घेतला, या मटेरियलला जर आपण स्लिप केलं किंवा थोडासा फोर्स लावला तर तो काय होतो, स्लिप होतो. तो काय होतो, स्लिप होतो. म्हणजे पहा आता मी ह्याला आहे, याला जर मी डिफॉर्मेशन केलं किंवा याला इथून फोर्स लावला तर तो काय झालेला आहे, स्लिप झालेला. ओके, इथे जर मी फोर्स लावला तर तो काय झालेला आहे, स्लिप झालेला आहे. स्लिप झालेला आहे म्हणजे काय झालेला आहे, डिफॉर्मेशन झालेला आहे. इन डिस्लोकेशन प्रोड्यूस परमनंट डिफॉर्मेशन. ओके, परमनंट डिफॉर्मेशन. जर डिस्लोकेशन म्हणजे जर आपण एखाद्याला फोर्स लावला आणि तो स्लिप झाला तर तो परमनंटली होतो, तो ओरिजिनल पोझिशनला ऑटोमॅटिकली वापस जात नाही. म्हणून लाईन डिफेक्टला काय म्हटलेलं आहे, प्लास्टिक म्हटलेलं आहे. ओके, लक्षात आलं. लाईन डिफेक्ट म्हणजे काय होते की एखाद्याला आपण जर मूव्ह केलं तो काय होते, परमनंटली मूव्ह होते. दॅट इज तो काय होते, स्लिप होते. ओके, तो काय होते, स्लिप होते. That is it is also called the plastic deformation of crystalline material usually occur by slip, which is sliding of plane of atom over one another. Okay, ह्याच्यात काय होते, हा जो मटेरियल आहे तो स्लिप होते, पण केव्हा, जर तुम्ही त्याला मूव्ह केलं किंवा फोर्स अप्लाय केलं तर. ओके, the line defect are one dimensional defect around which atoms are mislinked. Okay, this line defect or linear defect is divided into two types, that is edge dislocation, another is the screw dislocation. So what is the edge dislocation? In edge dislocation, extra half plane of atom inserted in the crystal structure. Extra half plane of atom inserted in the crystal. This type of dislocation can be caused by inserting or removing extra half plane of atom in the crystal. एज डिस्लोकेशन मध्ये काय होते, एक तर तुम्ही एक्स्ट्रा हाफ प्लेन रिमूव्ह करू शकता किंवा एक्स्ट्रा हाफ प्लेन इन्सर्ट करू शकता. दॅट इज दी एज डिस्लोकेशन. आता या फिगर मध्ये बघा, या फिगर मध्ये तुम्ही बघितलं, हा जो खालचा पार्ट आहे, हा जो खालचा पार्ट आहे, या पार्ट मध्ये काय झालेला आहे, एक्स्ट्रा हाफ प्लेन काय केलेला आहे, रिमूव्ह केलाय. एक्स्ट्रा हाफ प्लेन रिमूव्ह केल्यामुळं ही फिगर जो खालचा भाग आहे त्या खालच्या भागची बघितलेली आहे, स्लिप झालेली आहे. ओके, इथे काय झालंय, स्लिप झालेली आहे. दॅट इज कॉल्ड दी एज डिस्लोकेशन. दॅट इज कॉल्ड दी एज डिस्लोकेशन. In edge dislocation, burger vector perpendicular to the dislocation line. ओके, हा जो बी आहे, हा बी आपण बर्गर वेक्टर कन्सिडर केलाय. हा जो बी काय झालेला आहे, परपेंडिक्युलरला काय झालेला आहे, लाईनला परपेंडिक्युलर झालेला आहे. कारण हा बर्गर वेक्टर आहे आणि आपण एक्स्ट्रा हा प्लेन झालेला आहे तो रिमूव्ह केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा शेप दिसलाय तो स्लिप झालेला आहे. ओके, हा एक्स्ट्रा हा प्लेन झालेला आहे आणि ही जी बर्गर वेक्टर आहे ती परपेंडिक्युलर लाईनला आहे. ती परपेंडिक्युलर लाईनला आहे. दिस टाइप ऑफ दी डिस्लोकेशन इज कॉल्ड दी एज डिस्लोकेशन. लाइन defect is called the edge dislocation. So next is the screw dislocation. So what is this screw dislocation? In figure, screw dislocation is the draw. In figure, screw dislocation is the draw. So what is the screw dislocation? In screw dislocation, spiral planar ramp resulting from shear deformation. Spiral planar ramp resulting from the shear deformation. आता screw dislocation मध्ये काय होते, it can be stopped of the product by cutting crystal pathway and then shearing down one part relieving to other by one atomic spacing. ह्याच्यात काय केलेलं आहे, जर आपण एखादा प्लेन जो आहे तो कट केलेला आहे आणि तो कुठे शेअर केलेला आहे, जिथे कुठेतरी मॅनेज होईल तिथे शेअर केलेला आहे. आता इथे पहा, आपण हा पार्ट कट केला
आणि तो काय केलेला आहे, शेअर केलेला आहे. ओके, लाईन डिस्टॉर्शन. ओके, मग ही जी लाईन आहे ती बर्गर वेक्टरची लाईन आहे, ती पॅरलल टू दी स्क्रू डिस्लोकेशन. ही बर्गर वेक्टर आहे, ही स्क्रू डिस्लोकेशनला कशी आहे, पॅरलल आहे. ज्याच्यात काय होते, आपण एखादा प्लेन जो आहे तो कट करतो आणि तो काय करतो, शेअर करतो. ओके, दॅट इज इट कॅन बी top off as product by cutting the crystal pathway and then shearing down one part relative to another by atomic pressure. Line of distortion called the screw dislocation line exit along the edge of the cut. ओके, ह्याच्यात काय करतो, एखादा पार्ट घेतो आणि तो पार्ट काय करतो, आपण शेअर करतो. दिस इज कॉल्ड द स्क्रू डिस्लोकेशन. ओके, दिस इज द line defect and the point defect.